नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विलन बाजार चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा। आज चतुर्थीचा 9वा दिवस हा आणि मी आता काय घराकडे नाही, सकाळपासून दुपारपर्यंत दुकानात होते स्टुडिओमध्ये आणि आता वाजले जवळपास 12:30 वाजले। मी मामाकडे जाते माझ्या देवगडा। जाता जाता म्हटलं आपण एक मित्र आणि यूट्यूबरच संचित ठाकूर, तुम्ही नाव ऐकलं असेल संचित ठाकूर ब्लॉग्स म्हणून त्याचं चॅनलला सबस्क्राईब करा। मी आता त्याच्या घराकडे पहिलं जातो आहे, त्यानंतर शशांक असतो तर शशांक पण घराकडे जातो आहे, त्यानंतर मग देवगडा जातो आहे। तुमचा मी त्यांचं पण गणपती दाखवतो आणि माझ्या मामाचं पण गणपती। चॅनलला जर कोण नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा। आता आम्ही संचितच्या घराकडे येलो आणि ह्यो त्याच्या घराकडे जाऊचो रस्तो हा। ह्या पायऱ्यांवरती जाऊचा आपल्याक आणि पुढे त्याचा घर हा। तर मित्रांनो, मी आता संचितच्या घराकडे येलोय आणि ह्यो संचित ठाकूर। हॅलो, संचित ठाकूर ब्लॉग्स तुम्ही बघितलं असतालच चॅनल। जर नाही बघितलं असाल तर तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये मी तुम्हाला खाली लिंक देत आहे, त्याच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्याचे व्हिडिओ बघा। चांगले चांगले इंटरेस्टिंग व्हिडिओ असतात आपल्या। एखादं पर्यटन स्थळ किंवा ऐतिहासिक गोष्ट, जर काहीतरी असे कुठले ते मिस्टिरियस प्लेसेस असतील किंवा केव्स असतील, गुफा असतील, जर वेगवेगळे किल्ले वगैरे अनएक्सप्लोर्ड ज्या गोष्टी असतील ना त्या तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील। सो थँक्यू अक्षय, तू माझ्या घरी आला आणि आज सत्यनारायणाची पूजा आहे आमच्या घरी। एकदम चांगला दिवस होता आणि मी तुझ्या घरी लवकरच येईल। लवकरच म्हणजे उद्या एकच दिवस राहिला। तुझा प्लॅन काय, आता कुठे झाला? आता मी इकडनं मामाकडे जातले देवगडा। अच्छा, देवगडात तिकडे गेल्यानंतर मग तिकडनं एकच गणपती बघूचा मामाचं, तिकडनं रिटर्न येतलं, ह्याच मार्गे रिटर्न येतलं आणि संध्याकाळी मग गावातले गणपती जे रवले ते त्यांचं पण एक शूट घ्यायचा होता। त्या एक 7-8 दिवस वेळ मिळाला नाही मला, पण गणपती नाही मिळत, गणपती थोडीशी घाई आजच्या दिवशी पूर्ण करतले मी। सो मी खाली लिंक टाकते संचितच्या चॅनलची, तर तुम्ही तो सबस्क्राईब करा आणि त्याचे व्हिडिओ बघा। चांगले चांगले व्हिडिओ असतात। धन्यवाद। ह्या मागे दिसतं तर संचितचं घर हा आणि इकडे तुम्ही बघितलं असलं बरेच शॉट इकडे त्यांनी म्हणजे डेली व्लॉग केलेले आहेत, त्यामुळे इंटरेस्टिंग आणि एकदम आमच्या घराच्या जवळच घर आहे। एक साधारण 5 किलोमीटर आहे, 5 ते 6 किलोमीटर, 5 ते 6 किलोमीटरवर म्हणजे जवळच एकदम। आणि आता पण त्यांनी मला बराचसा नॉलेज दिलं ना कॅमेऱ्यामधलं, असं त्याच्यासाठी थँक्यू। म्हणजे कॅमेऱ्याची सेटिंग जरा माझी चुकलेली, तर त्यांनी ती सगळं व्यवस्थित मला करून दिलं, सगळं व्यवस्थित, त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद। चल का अक्षय, मी येईन नंतर। हो, नक्की नक्की भेटू आपण। चलो बाय। चल, आणि माझ्या चॅनलचे कोण नवीन व्हिजिटर म्हणजे याच्या चॅनलवरती आले असतील ना तर फटाफट सबस्क्राईब करा आपल्या अक्षयच्या चॅनल। चॅनलचं नाव तुझ्या स्वतःच सांग, मालवणी विरण बाजार। मालवणी विरण बाजार, विरणीवरचं पोरगं आपलं। चलो चल भेटू, पावसाच्या आधी जा।
आम्ही पोचलो आता देवगडमध्ये आणि आता आम्ही कॉलेज रोड ह्यो दिसता मागे तो तुमका कॉलेज रोड आणि रॉयल बेकरीमध्ये थांबलेलो आम्ही ह्या खाऊक घेऊ. तर आता इकडनं आम्ही खाली जातलो तुमका दाखवते मी खालचो नजारो. तो समोर दिसता तो वाडाथर ब्रिज हा. इकडे त्यांचे पाती वगैरे लागले आहेत थोडी आहे आणि तिकडे कुठलं तरी एक प्रकल्प केलेलो आहे. इकडे समोर 3-4 ठिकाणी प्रकल्प केलेलो आणि ही आता मळईवाडी हा. मळईवाडी तिथून सरळ गेलो का पुढे तेलीवाडीत जातलो आणि ते मामाचा माझ्या घर. ह्या मामाचा जुना घर हा समोर दिसतं आता आणि ह्या खाली आता नवीन बांधलेला. आता ते जाऊया आपण आता बघूया मधनं कसं. आता हे घाणो तेल काढूचो. पेंटिंग बरोबर पेंटिंग ह्या मामाचं देवघर हा. इकडे आपण बघतास हे देवाच्या मूर्त्या वगैरे ठेवलेल्या आहेत आणि समोरच ह्या साईड एक गौरीची मूर्ती ठेवलेली आहे ही आणि समोरच्या साईड एक गणपती हा. देवरूम वेगळीच आहे घरापासून म्हणजे घरातच जॉईंट आपण वेगळी आहे. तर सकाळी मी मामाकडे येलेलो आहे आणि दुपारी जेवलो, गणपतीचं दर्शन घेतलं. मागे आधी मामी आणि आजी आणि मामा खाली आहे तिकडे. यो हार्दिक हा कार्टून कार्टून. चल येतं ना तू? हां चल आणून सोडतलंय परत तुका. चल तर आता आम्ही खाली जातो. खाली मामा थांबलो वाट बघत. तर तिकडे आता आम्ही जातो. टाटा. चल आम्ही निघतो मग. बाय. चल चला. होय होय चल पांडू. देवगडातनं जाऊन इलो आता आम्ही आणि आचऱ्यात थांबलो. आता आचऱ्यात हॉटेल प्रसाद म्हणून ते आम्ही लिंबू सरबत
पिऊक थांबलो. ते लिंबू सरबत मस्त मिळतं. म्हणजे ह्या रोडला आम्ही खयव गेलो ना तरी त्याच हॉटेलमध्ये नाश्ता करू आणि लिंबू सरबत वगैरे जर पिऊचं असलं तर थांबतो. आणि उसाचा रस पिऊक पण थांबतो कधी कधी. त्या ब्रिजवर उसाच्या रसाचं दुकानात आहे. पण आता तिकडे थांबलो नाही आम्ही. आता इकडे प्रसाद हॉटेल नाक्यावरच बरोबर आहे. तर ते आम्ही थांबलो लिंबू सरबत पिऊ. त्यात लिंबू सरबतची ऑर्डर दिली होती, घेऊन येतील थोड्याच वेळात. तर मित्रांनो, मी मुक्काम पोस्ट कोकण चॅनलचे ओनर आपले मित्र आमचे शशांक सुभाष ठाकूर त्यांच्या घराकडे, म्हणजे त्याच्या घराकडे आता मी इलंय. मी देवगडात गेलेलो आहे, देवगडातनं इलंय. आणि जाताना मला दिसाक नाही म्हणून मी येताना आता बघितलंय तर तिथे बाहेर बसलेलो. मग मी थांबवलंय गाडी आणि थोडीशी आमची अशीच चर्चा झाली. तर त्याची आई पण भेटली माका. ही आई, मी आणि बाबू, आम्ही तिघांची पण भेट झाली. मी शशांकच्या आपल्या चॅनलची पण लिंक तुमका डिस्क्रिप्शनमध्ये देते खाली, मुक्काम पोस्ट कोकण. तर त्याच्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर आपण नक्की भेटू. माझे जर कोण व्ह्युअर्स असतील तर अक्षय नेरुरकरच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मालवणी विरण बाजार. आणि आम्ही त्या बाजारातले ग्राहक असो. आम्ही आठवड्यातून 2-3 वेळा तरी जातोच. नक्की. आता परत आपण भेटू तेव्हा पण नक्की जाती ओळख नव्हती, पण यापुढे मी नक्कीच स्टुडिओ पण आहे. कसला स्टुडिओ आहे तुझा? फोटो स्टुडिओ, एकदंत फोटो स्टुडिओ. तर त्या फोटो स्टुडिओला मी देखील भेट देणार आहे. तुम्हाला पण भेट द्यायची असेल तर तुम्ही भेट देऊ शकता. चल मग आपण परत भेटू. आपण नक्कीच. चल बाय. बरं वाटलं. तर आम्ही चहा वगैरे आता घेतलो आणि तो बोललो की आपण गणपती बघूया म्हणून. तर गणपतीचं दर्शन घेऊ का? आम्ही त्याच्या घराकडे जातो. तर तो राहतात हे गणपती नसतात, तर त्यांच्या दुसऱ्या घरात गणपती, जुना घर आहे त्यांचा. तर तिकडे गणपती असतात. तर त्याच्या गणपतीचं आपण दर्शन घेऊया. मित्रांनो, आजचो 9वा दिवस पण संपलेलो असा. आणि मी संध्याकाळपासून म्हणजे देवगडमधून जेव्हा घराकडे येईल त्याच्यानंतर मी घराकडे नव्हतेच. आत्ता वाजले जवळजवळ 1:30 वाजलेत. आणि पूर्ण बाजारपेठेत आता एकदम सामसूम एकदम बाजारपेठा. मी आत्ता येईल स्टुडिओमध्ये. माझ्या स्टुडिओकडे असे मी, कारण मी गेलेलो आहे भजनाक. तो टेम्पो घेऊन गेलेलो आहे भजनाक. तर आजचं देवगडमध्ये गेलो होतो आपण. मामाचं गणपती, माझ्या 2 यूट्यूबरला भेटलो आपण ते. आणि इतर मी तुमका काय दाखवू शकले नाही. त्यामुळे आजचा व्हिडिओ जर कोणी नवीन असत तर त्याने सबस्क्राईब करा, बाकीच्यांनी लाईक करा. तर उद्या आपण 9वा दिवस संपलेलो आजचो. आणि उद्या आपण 10व्या दिवशी, म्हणजे उद्या आमचा विसर्जन असताला गणपतीचा. तर उद्या मी तुमका विसर्जन कसं आमचं करतात तर मी तुमका दाखवते. उद्या सकाळपासून विसर्जन होईपर्यंत पूर्ण तुमका व्हिडिओ बघूक मिळतली. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कोण नवीन असेल तर त्याने सबस्क्राईब करा, बाकीच्यांनी लाईक करा. बाय बाय.